नाही रे चिमुरी म्हणाला काही टाकलं सर्व फळा सारा गरंटी की तारा असा समारा रसिका नागरा भेटणे खाईवा फळा पिंपड़ी खायला रसा चंद्र खाई गया वाला मैं समझ सिल्लो करे बातिस्ता देखी बोल होले हो तू कहते काली घोड़ा वाले पानी डालू तुम चितुले इतनी करते सात्विक पाहुणे आता चिंता लगे छिकी दबाता तते करबी पिरा तो भाई करबी छिरा बढ़िया पिला
कशी कला बाय तुम्हाला मला जेव्हा तुम्हाला कला अरे मला जर राहते की छात्र पके गेले कर तुम्ही तुका बदलीला लागते एक बावरे गमन लोक कूल कंटक शुई मोर चाल